MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 8412 93 71 65। मालवण शहरातील अर्धवट स्थितीतील व रखडलेल्या गटार खोदाई प्रश्नी नागरिक व लोकप्रतिनिधी यांच्यातून तीव्र संताप व्यक्त होतोय। या पार्श्वभूमीवर आमदार वैभव नाईक यांनी शहरास भेट देत ठेकेदार सुपरवायझर यांना फैलावर घेतलंय। ठेकेदाराच्या हातात असलेली फाईल आमदारांनी काढून घेत फाईल कसल्या फिरवतोस, तोंडात मारून देईन असा आक्रमक पवित्रा घेतलाय। दरम्यान पालिका मुख्य अधिकारी तथा प्रशासक संतोष जिरके यांच्यावरही आमदार नाईक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। तुम्हाला सांगूनही कामं होत नाहीत, कामं न करणाऱ्या अशा ठेकेदाराला बांधून ठेवा अशी संतप्त भूमिका आमदार नाईक यांनी मांडली आहे। गटार खोदाईचा ठेका घेऊनही काम रखडवून ठेवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे। तसंच शहरात रखडलेली गटार खोदाई प्रशासनानं पूर्ण करून घ्यावी असं आमदार नाईक यांनी मुख्याधिकाऱ्यांना सांगितलंय। तसंच अर्धवट काम करून जनतेला वेटीस धरणाऱ्या ठेकेदाराला महाराष्ट्रात काम करू देणार नाही अशी आक्रमक भूमिका नाईक यांनी स्पष्ट केली आहे। शहरातील गटारांची पाहणी आमदार वैभव नाईक यांनी प्रशासनाला सोबत घेऊन केली आहे। तुंबलेल्या गटारांचं वास्तव व गटार खोदाईचा पर्दाफाश करण्यात आलाय। यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख बबन शिंदे, तालुका प्रमुख हरी खोब्रेकर, शहर प्रमुख बाबी जोगी, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, सम्मेश परब, किरण वाळके, महेंद्र म्हाडगूत, तपस्वी मयेकर, प्रसाद आडवणकर, स्वप्नील आचरेकर, बाळू नाटेकर, सिद्धार्थ जाधव, मनोज मोंडकर यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते। माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, यतीन खोत यांनी गटार खोदाई कामाबाबत ठेकेदार व प्रशासनाच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे। वारंवार सांगूनही योग्य पद्धतीनं काम झालं नाही, मात्र 4 लाखपेक्षा जास्त बिल प्रशासनाकडून ठेकेदाराला देण्यात आले। याबाबतची तक्रार आमदार नाईक यांच्याकडे करण्यात आली आहे। याची दखल घेत आमदार नाईक यांनी संबंधित ठेकेदारावर फौजदारी कारवाई व्हावी, तसंच ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची कार्यवाही व्हावी असं प्रशासनाला सांगितलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।